नात्यांमध्ये खूप काही बोलायचं असतं, पण शब्द नेहमी अपुरे पडतात. मनातलं दुःख हसण्यात लपवतो आणि डोळ्यात सगळं सत्य शांतपणे वाहत राहतं. जगण्यासाठी कारणं बरीच आहेत, पण जगायची इच्छा फक्त तुझ्यासोबत आहे. नात्यात प्रेम असलं की शब्द कमी पडतात, पण भावना भरपूर असतात. तुझ्या एका हसण्यात माझं पूर्ण आयुष्य सामावलेलं आहे आणि म्हणूनच तू माझ्यासाठी सगळंच आहेस. स्वतःसाठी स्वतःपाशी व्यक्त झालं की अनेक प्रश्नांची उत्तरं स्वतःकडून मिळतात. नातं टिकलं नाही म्हणून प्रेम कमी होत नाही, ते फक्त आठवणीत बदलतं आणि मनात कायमचं घर करून राहतं. काही नाती सोडून जातात, पण त्यांच्या आठवणी मनात घर करून राहतात. हसण्यामागे लपलेली दुःख फक्त स्वतःलाच कळतात. काही गोष्टी सहन पण करता येत नाहीत आणि सोडून पण देता येत नाहीत. प्रत्येक जण आपल्याला त्यांच्या गरजेनुसार महत्त्व देत असतो. आपला भ्रम असतो त्यांच्यासाठी आपण खूप खास असतो. प्रेमानं सगळं दिलं, पण शेवटी उरलं ते फक्त आठवणींचं ओझं. मन अजूनही तुझंच नाव घेतं, पण नातं आता फक्त आठवणीत जिवंत आहे. तुझ्या शब्दांवर प्रेम केलं, वागण्यावर विश्वास ठेवला, पण शेवटी कळलं प्रेम एकतर्फी असलं की वेदना कायमच्या होतात. नातं तुटल्यावरच कळतं आपण किती खोल प्रेम केलं होतं. जखमा दिसत नाहीत, पण मन रोज आतून रक्ताळत राहतं. विश्वास तुटला की आवाज नाही होत, पण त्या शांततेत मनाचा प्रत्येक तुकडा वेदनेनं ओरडत असतो. आपल्या नसण्याची किंमत तेव्हाच कळते जेव्हा आपली जागा कोणीच भरू शकत नाही. हे उशिरा जाणवतं. सगळ्यांसाठी मजबूत राहता राहता स्वतःच्या भावना हरवून जातात आणि मग शांत रडणं हाच एकमेव आधार उरतो. मनातलं दुःख ओठावर येण्याआधीच डोळ्यातून वाहून जातं, कारण शब्द कमी पडतात आणि भावना खूप खोल असतात. काही नाती शब्दांनी नाही तर शांततेनं जखमी होत जातात आणि आपण हसत राहतो, कारण वेदना कुणाला दाखवता येत नाहीत. कधीकधी प्रेम मनाला जोडतं पण आयुष्य तोडतं. तू गेलीस तरी तुझ्या आठवणी रोज येतात आणि प्रत्येक वेळेस मन पुन्हा तुटतं. आठवणी जपायच्या नसतात असं ठरवलं होतं, पण काही माणसं मनातून कधीच निघून जात नाहीत. त्यांची जागा नेहमी रिकामीच राहते. काही नाती शब्दांशिवाय समजतात, तर काही शब्दातही कधी जुळत नाहीत. समजून घेण्याचा अभावच हळूहळू नात्यांना तोडून टाकतो. जरी प्रेम खरं असलं तरी